नमस्कार, मी छाया आणि माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। सणासुदीचे दिवस चालू आहेत आणि ह्या दिवसात प्रत्येक घरात वेगवेगळ्या प्रकारची मिठाई बनवली जाते। मग राखी पौर्णिमा असो की गौरी गणपतीसाठी नैवेद्य, झटपट काय बनवावं सुचत नाही। म्हणून मी घेऊन आलेली आहे दूध व साखर या दोन वस्तूंपासून बनवल्या जाणारी हलवाई स्टाईल मिठाई। स्वाद मात्र घरच्या आपुलकीचा। आपण पाहणार आहोत फ्रेश, दाणेदार, ज्युसी, सुपर सॉफ्ट कलाकंदची रेसिपी। चला तर सुरुवात करूयात। या ठिकाणी मी एक कढई घेतलेली आहे व त्यात अर्धा लिटर फुल फॅट दूध घालून घेतलेले आहे। गॅस चालू करून आपण दूध तापवून घेणार आहोत। या ठिकाणी जवळपास दूध तापत आलेले आहे। मला या मोठ्या गॅसची गरज पडणार आहे म्हणून मी ही कढई दुसऱ्या शेगडीवर ट्रान्सफर करून घेणार आहे। ही कढई मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅस चालू करून गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे। गॅस चालू करून त्यावर मी एक पातेले ठेवलेले आहे व त्यात 1 लिटर दूध घालत आहे। हे दूध फुल फॅट दूध घेतलेले आहे। या दुधापासून आपण सॉफ्ट असे पनीर बनवणार आहोत। दूध तापत आहेत तोपर्यंत आपण काही वस्तूंची जुजबी तयारी करून घेऊयात। मी 2 पिवळे रसाळ असे लिंबू घेतलेले आहे व या एका लिंबाचे 2 भाग करून लिंबू यंत्राच्या साहाय्याने एका वाटीत लिंबाचा रस काढून घेणार आहे। तुमच्याकडे जर लिंबू यंत्र नसेल तर तुम्ही लिंबाचा रस काढल्यानंतर तो गाळून घ्यायचा आहे। इथे मध्ये मध्ये मी कढईतील दूध हलवून घेत आहे। ह्या लिंबाच्या रसाचा उपयोग आपण दूध पाडण्यासाठी करणार आहोत। जर तुमच्याकडे लिंबू अवेलेबल नसेल तर तुम्ही लिंबाऐवजी व्हिनेगरचाही वापर करू शकतात। आपण इथे 1.5 लिंबाचा रस करून घेतलेला आहे व जेवढा रस निघाला साधारण तेवढेच पाणी मी यात टाकत आहे। थोडेफार पाणी कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही। मध्ये मध्ये दोन्ही दूध ढवळण्याचे माझे काम सुरूच आहे। दूध तापतंय तोपर्यंत अजून एका गोष्टीची पूर्वतयारी मी इथे करून घेणार आहे। मी असे इथे एक मोठे पातेले घेतले आहे ज्यावर ही चाळणी व्यवस्थित बसेल आणि एक पातळ असा स्वच्छ सुती कपडा घेतलेला आहे, तो मी या चाळणीवर ठेवलेला आहे। आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया। दोन्ही दूध मी ढवळून घेत आहे। आपल्या पातेल्यातले दूध आता तापत आलेले आहे। ह्याला आपण हलवत राहायचे आहे जेणेकरून त्यावर साय येणार नाही। दूध उतू जायला लागल्यावर गॅस बंद करायचा आहे। इथे मी गॅस बंद केलेला आहे। आपण जे लिंबू पाण्याचे मिश्रण तयार केलेले होते ते मी इथे थांबत असे एक चमचा टाकणार आहे। 1 चमचा लिंबूचा रस टाकल्यानंतर आपल्याला चांगले ढवळून घ्यायचे आहे। त्यानंतर पुन्हा 1 चमचा लिंबाचा रस त्यात ॲड करायचा आहे। पुन्हा चांगले ढवळून घ्यायचे आहे। तोपर्यंत आपण लिंबाचा रस टाकणार आहोत जोपर्यंत पाणी आणि पनीर वेगळे होणार नाही आणि पाण्याचा रंग थोडासा हिरवट असा होणार नाही। या ठिकाणी आपल्याला पुन्हा लिंबाचा रस टाकायचा आहे। तुम्ही बघू शकता थोडी थोडी दूध फाटण्याची क्रिया चालू झालेली आहे। पुन्हा आपण लिंबाचा रस टाकणार आहोत। आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले पाणी आणि पनीर वेगळे झालेले दिसत आहे, म्हणजे आपल्याला आता अजून लिंबू रस टाकण्याची गरज नाही। इथे तुम्ही लिंबू रस टाकणे थांबवायचे आहे। इथे मला 5 चमचे लिंबू रस लागलेला आहे व एवढे पाणी शिल्लक राहिलेले आहे। लिंबू रस शिल्लक राहिला तर चालतो, पण कमी पडला तर उगाच धावपळ नको। आता हे पनीर मिश्रित पाणी मी एका कपडा ठेवलेल्या चाळणीवर ओतून घेणार आहे। तुम्ही बघू शकता स्वच्छ असे पनीर तिथे तयार झालेले आहे। एकदम सुपर सॉफ्ट मुलायम असे पनीर तयार झालेले आहे। पहिले पातेले भरल्यामुळे मी ही चाळणी दुसऱ्या रिकाम्या पातेल्यावर ठेवत आहे। आता त्यावर स्वच्छ पाणी टाकून घ्यायचे आहे व पनीरचा गोळा कपड्याने असा खालीवर करत पुन्हा पाणी टाकून धुवायचे आहे, जेणेकरून लिंबाचा थोडाफार जरी अंश यात शिल्लक राहिलेला असेल किंवा आंबटपणा शिल्लक राहिला असेल तर तो निघून जाईल। पनीर दाबून घेत यातले शक्यतो सर्व पाणी आपण काढून घ्यायचे आहे। मऊ लुसलुशीत पनीर आपले तयार झालेले आहे। तुम्ही बघू शकता पनीर छान सॉफ्ट तयार झाले की आपले कलाकंदही सॉफ्ट बनतात।
इथे एक टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. आता हा पनीरचा गोळा हलक्या हाताने थोडा क्रम्बल करायचा आहे. कढईतले दूध मध्ये मध्ये हलवत राहायचे आहे व पावभाजी स्मॅशरने मी अजून पनीर थोडं स्मॅश करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता सॉफ्ट पनीर तयार झालेले आहे. मध्ये दूध हलवून घ्यायचे आहे. दूध आटत आलेले आहे. तोपर्यंत मी इथे ड्रायफ्रूटचे काप करून घेणार आहे. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही यात वापरू शकतात. मी बदाम व पिस्त्यांचे काप करून घेणार आहे. कलाकंद सेट करण्यासाठी म्हणून मी इथे एक टिफिन डबा घेतलेला आहे आणि त्याला मी तुपाचा हात लावून घेते, जेणेकरून कलाकंद पटकन सुटेल. तुमच्याकडे असा डबा नसेल तर तुम्ही एखादा मिठाईचा बॉक्स किंवा केकचा स्क्वेअर असा पॉटही वापरू शकतात. कढईतले दूध बरेच आटलेले आहेत. यात आपण अर्धी वाटी साखर घालणार आहोत. 1.5 वाटी दुधाला अर्धी वाटी साखर हे प्रमाण परफेक्ट आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी अधिक करू शकतात. साखर टाकल्यावर साखरेचे पाणी होऊन दूध परत पातळ होते. या स्टेजला गॅस फुल करून सतत हलवत राहा. जोपर्यंत दूध 1 ते 1.5 कप शिल्लक राहणार नाही तोपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे. दूध चांगले आटलेले आहे. आता यात पनीर घालून चांगले हलवून घ्यायचे आहे आणि एकजीव करायचे आहे. आवडत असल्यास इथे वेलची पूड आणि केशरच्या काड्या पण घालू शकतात. तसेच जास्त ड्रायफ्रूट आवडत असल्यास ते पण इथे तुम्ही घालू शकतात. आपले कलाकंदचे मिश्रण व्यवस्थित तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता. तूप लावलेल्या डब्यात सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने वरचा सरफेस एकसारखा करायचा व डब्बा थोडा टॅप टॅप करून घ्यायचा. मस्त स्वच्छ दाणेदार असे कलाकंद तयार झालेले दिसत आहे. रंग टेक्स्चर खूप सुरेख आलेला आहे. त्याचप्रमाणे फ्रेश व ज्युसी पण दिसत आहे. यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट घालून झाल्यानंतर रूम टेम्परेचरला साधारण आपल्याला 3 ते 4 तासासाठी बाजूला ठेवायचे आहे. या ठिकाणी 4 तास झालेले आहेत. आपण बघू शकतात मिश्रण चांगले सेट झालेले आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगवेगळ्या आकारात वड्या पाडून घेऊ शकतात. तर तुम्ही असे कलाकंद घरी करून बघा आणि बनवलेले कलाकंद कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसह. बाय बाय. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.